राहो स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू सुंदर बोलवला जय देव शंकर परिवार सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिसुखकारी रथकोटी देवी जवाचे उच्चारी रघुवर टिळक राम दाता अंतरी जय देव। नमस्कार, मी सायली मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। गावची जत्रा हा अगदी सगळ्यांच्या आवडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय, अगदी गाववाल्यांच्या आणि चाकरमान्यांच्या सुद्धा आवडीचा विषय आहे। हा एक पारंपरिक सण आहे। सण असं मी ह्यासाठी म्हणते की आपल्या घरी जेव्हा एखादा सण असतो तेव्हा आपण घरातली सर्वजण मिळून घराची साफसफाई रंगरंगोटी वगैरे करत असतो। तसं ज्या मंदिरामध्ये ही जत्रा भरवली जाते त्या मंदिराची आणि त्या परिसराची साफसफाई सर्व गावकरी मिळून अगदी आपलं घर समजूनच करत असतात। तर आज आपण मालवण धुरीवाडा येथील गारुडेश्वर येथील जत्रोत्सवाची एक छोटीशी झलक बघणार आहोत। गारुडेश्वर हे एक जागृत देवस्थान समजलं जातं। आणखी इथे दरवर्षी या जत्रेला मोठ्या प्रमाणावर गर्दी असते। जत्रा म्हटलं की खरी मजा असते ती लहान मुलांची, कारण गावातल्या गावात बाहेरची खेळण्यांची वगैरे दुकानं आल्यामुळे मुलांना आपल्या चॉईसने हवी ती खेळणी विकत घेता येतात। आणि जत्रेच्या वेळी घरातली मोठी माणसं आणि आलेले पाहुणेसुद्धा थोडे थोडे पैसे मुलांना देत असतात। त्या पैशातून आपल्याला हवी ती वस्तू किंवा खेळणं घेण्याचा एक वेगळाच आनंद असतो, जो तुम्ही सगळ्यांनी लहानपणी अनुभवला असेलच। यावर्षी तर जत्रेला भरपूरच गर्दी आहे, कारण की कोरोना पिरियडमध्ये सगळेजण कोरोनाच्या भीतीने म्हणा किंवा सर्व बंदी असल्यामुळे म्हणा घरातच बंदिस्त होते आणि भीतीच्या छायेखाली वावरत होते। तर आता नुकती परमिशन मिळाल्यामुळे सगळे दुकानदारसुद्धा अगदी विक्रीसाठी सज्ज झालेले आहेत आणि ग्राहकसुद्धा सज्ज झालेले आहेत। गावची जत्रा म्हणजे आनंद साजरा करण्यासाठी एक पर्वणीच असते आणि गावकरी ही संधी कायमच शोधत असतात। गावकऱ्यांचे या निमित्ताने चाकरमान्यांची भेटी होतात। गावकरीसुद्धा एकमेकांशी या निमित्ताने या स्थळावर भेटतात, हाय हॅलो चालू असतं। आणि यंदा कोरोनाच्या पिरियडमध्ये कोणी कोणाला भेटले नसल्यामुळे सगळेजण इथे अगदी आनंदाने भेटतात आहेत। जशी ही गारुडेश्वरची जत्रा आहे तशा जत्रा अनेक गावांमध्ये चालूच असतात। तर या निमित्ताने मी सुद्धा असं सर्वांना सांगू इच्छिते, जे लोक गावामधून बाहेर जाऊन नोकरी धंद्यानिमित्त तिथे स्थायिक झालेले आहेत, त्यांनी जसं तुम्ही घरच्या सणाला दरवर्षी येता, चतुर्थी म्हणा होळी किंवा इतर सणांना तुम्ही येतच असाल गावी, तसं गावचा हा एक सार्वजनिक सणच आहे। त्यासाठी तुम्ही सर्वांनी 1 दिवस 2 दिवस सुट्टी काढून खरंच या। ह्या ज्या आठवणी असतात जत्रेच्या त्या वर्षभर नक्कीच पुरणाऱ्या असतात। इथे जी माणसं आपण भेटतात, लहानपणीचे मित्रमैत्रिणीसुद्धा भेटतात, सगळेजण त्या इथे भेटतात आणि ह्या आठवणी आपल्या लहानपणीच्या आठवणीनं जाग्या करणाऱ्या असतात। त्यासाठी तुम्ही आपल्या गावच्या जत्रेला नक्की या। आणि या गावचं जत्रेचं एक मेन अट्रॅक्शन असतं ते म्हणजे जत्रेनंतर असणारा दहीकाला किंवा दशावतार नाटक। दशावतारी नाटक ही एक पारंपरिक लोककला आहे आणि ह्या दशावतारी नाटकांचं एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे जिथे हे नाटक सादर केलं जातं तिथल्या बोलीभाषेचा अगदी भरपूर प्रमाणात वापर किंवा उपयोग या नाटकांमध्ये केलेला दिसतो। त्यामुळे स्थानिक लोकांना बघायला भरपूर मजा येते। तर इथे सुरू आहे कलाकारांचा मेकअप आणि आता दहीकाला सुरू झालेला आहे। स्टेजवर झालेली आहे गणपतीची एंट्री, कारण गणपतीच्या दर्शनाशिवाय पुढील कार्यक्रम सुरूच होऊ शकत नाही। गणपतीचं थोडंसं नर्तन झालेलं आहे। आता हळूहळू थोडी थोडी पात्र यामध्ये येत जातील, रंग भरत जातील आणि उत्तरोत्तर मजा वाढतच जाईल। आता ह्या दशावतारी नाटकांचे जे विषय किंवा स्टोरी असते त्यामध्ये सुद्धा बरंच आधुनिकीकरण झालेलं आहे, जे सध्याच्या परिस्थितीवर अवलंबून असतं। त्यामध्ये सध्याचे विषयसुद्धा चर्चिले जातात। यावेळी जी प्रश्नोत्तरं जो पेटीवादक करत असतो
दशावतारी पात्रांबरोबर ती ऐकायला फार मजा येते. आता इथे वाढत चाललेली आहे गर्दी, तुम्ही बघू शकता. आता यापुढे येईल मोरवाली बाई. मोर घेऊन ती नाचत असते म्हणून आम्ही तिला मोरवाली बाई असं म्हणतो. तर मोरवाल्या बाईचं नृत्य आता संपलेलं आहे. दही कालातली गाणी ऐकायला पण खूप मजा येते. आता यापुढे मला वाटतं होईल शंकासुराची एंट्री. शंकासूर हे सगळ्यांचं आवडतं पात्र असतं आणि लहानपणी आम्ही या पात्राला भरपूर घाबरायचो, शंकासूर नावाच्या पात्राला. आणि हे शंकासूर नावाचं पात्र खूप मजेशीर असतं बरं का. ह्याला शंकासूर असं नाव का आहे तर ह्याला आता ब्रह्मदेवाची एंट्री पडलेली असतात आणि ते तो अगदी विनोदी पद्धतीने विचारत असतो. आणि हे जे वादक असतात ते सुद्धा त्याला विविध प्रश्न विचारून भंडावून सोडत असतात. तर हे शंकासुराचं पात्र बघायला खूप मजा येते. आपल्याला माहीत नसणारे पौराणिक प्रसंग आणि पौराणिक कथा ह्या अशा मजेशीर पद्धतीने बघायला आणि ऐकायला खूपच मजा येते. तुम्ही सुद्धा सर्वांनी याचा नक्की आनंद घ्या. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक आणि कमेंटसुद्धा करा. चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांनी काळजी घ्या. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये. थँक्यू. काय मृदुंगाचा केला गजर, हरिनामाचा केला घोष. कशी सारखी शीतल पाऊस पडला काय पंच्या होय तुझ्या काय सांगतो.